हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज मी तुम्हाला झटपट असा होणारा व्हेज फ्राईड राईसची रेसिपी दाखवणार आहे। व्हेज फ्राईड राईससाठी मी इथे काही भाज्या चिरून घेतल्यात। फ्रेंच बीन्स आहेत, ही शिमला मिरची आहे, गाजर आहे, कोबी आहे, हिरवी मिरची घेतली आहे आणि हे आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे पाव चमचा। इथे मी 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात, त्या बारीक चिरून घेतल्यात। ही पाव टीस्पून काळी मिरी पावडर आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे। इथे 1 कप मी बासमती तांदूळ घेतले आहे। हे रेड चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आहे आणि सोया सॉस आहे। इथे मी मोठ्या टोपामध्ये पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकले। तांदूळ मी 15-20 मिनिटं जवळजवळ भिजून घेतलेत पाण्यामध्ये, म्हणजे ते पटकन शिजतात। आता मी तिथे थोडंसं मीठ घालून घेते आणि ते लिंबाचे 5-6 थेंब घालणार आहे मी। भात छान मोकळा होतो आणि किंचित 2-3 थेंब तेल घालणार आहे। हे 5-6 मिनिटं जवळजवळ शिजून घ्यायचं आहे। तांदूळ आपला आता शिजायला सुरुवात झाली आहे। तांदूळ शिजलेला तुम्ही चेक करायचा, हाताने दाबून बघायचं। जर शिजला असेल तर तो जाळीवरती काढून घ्यायचा आहे। आपल्या इथे तांदूळ चांगला शिजला आहे। मी इथे जाळीवर काढून घेतलं आहे। हे त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि असाच आता गार व्हायला द्यायचं आहे। इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले, तेल तापले चांगलं। त्याच्यामध्ये आता मी लसूण घालून घेणार आहे। हिरवी मिरची घालते आणि कांदा घालून घेणार आहे। हे परतून घेणार आहे आता हे चांगलं। आता इथे मी हे कांदा वगैरे परतून घेतले, तर ह्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून ते पण परतून घेणार आहे। एक मिनिटभर परतून घ्यायचं चांगलं। त्याच्यात मी आलं लसूण पेस्ट पण चांगलं परतून घेतले। आता मी ह्या सर्व भाज्या घालून परतून घेणार आहे। इथे पॅनमध्ये मी सर्व भाज्या घालून घेतल्या। त्यामध्ये मी मिरीपूड घालणार आहे आणि चांगलं परतून घ्यायचं। भाज्या खूप नाही पण थोड्याफार शिजल्या पाहिजेत, थोड्याशा कचवट राहायला पाहिजेत, कारण चायनीजसाठी आपण जास्त भाज्या शिजवत नाहीत। मीडियम फास्ट गॅसवरती परतत राहायचंय। आता इथे आपल्या भाज्या शिजल्यात व्यवस्थित, जवळजवळ 5-6 मिनिटं तुम्ही परतत राहायचंय, मग भाज्या व्यवस्थित शिजतील, मऊ झाले चांगले। आता इथे मी मीठ घालून घेते आणि हे जे सर्व सॉसेस जे आहेत ते मी घालून घेणार आहे यात। आता इथे मी तिन्ही सॉसेस घालून घेतले। मी एक चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि अर्धा चमचा सोया सॉस घातले। आता हे परत चांगलं परतून घ्यायचं। मी या सर्व भाज्या सॉसमध्ये चांगल्या परतून घेतल्या 2 मिनिटं। आता आपण भात घालणार आहोत याच्यामध्ये आणि मिक्स करणार आहोत। इथे भात तुम्ही बघू शकता खूप छान मोकळा झालाय। आता त्या भाज्यांमध्ये मी हा ॲड करून घेते। आता मी इथे भात चांगला भाज्यांमध्ये परतून घेतले। आता इथे मी स्लो गॅसवरती झाकण ठेवून 1 मिनिटभर शिजायला द्या, म्हणजे एक वाफ काढणार आहे, म्हणजे भातामध्ये सॉसेस चांगले मिक्स होत। इथे आपला झटपट असा व्हेज फ्राईड राईस रेडी झालेला आहे। हा बनवायला मी बासमती तांदूळ वापरले, तुम्ही अगदी उरलेल्या भातापासून सुद्धा बनवू शकता। ही माझी व्हेज फ्राईड राईसची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि शेअर करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करा। थँक्यू।